वारीचा प्रवास आहे. आजचा पहिला विसावा आहे. आपल्यासोबत कृष्णा महाराज पहुले आहेत. आज या विशेष स्थानावरचं आपल्याला थोडंसं महत्त्व सांगत आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. रामकृष्णारी संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा. हा स्वर्गाच्या देवदेवतेला स्वर्गाला हे लाजवेल अशा प्रकारचा हा सोहळा आहे. नवीन नवीन संत वर्णन करतात. स्वर्गीचे अमर इच्छिताचे देवा मृत्यूलोकी व्हावा जन्मामा, असा हा संप्रदायाचे सोहळ्याचे मूळ जनक नारायण महाराज संत तुकोबारायांचे चिरंजीव यांनी हा मूळ सोहळा सुरू केला. त्याला विस्तार करण्याचं काम श्री गुरु हैबतराव बाबा यांनी केलेलं आहे. आणि माऊली या ठिकाणी नीरा स्नान करून पुढे बरड या गावापासून पुढे येत असताना या ठिकाणी साधुबांचा ओढा लागलेला आहे. या साधुबा म्हणजेच साधुबा महाराज कुंभारगावकर म्हणजेच यांनी सुद्धा एक अलौकिक अशा प्रकारचे अद्वितीय अशा प्रकारचे संत या ठिकाणी होऊन गेलेले आहे. त्यांनी सांगून या ठिकाणी आपला देह आजच्या दिवशी ठेवलेला आहे. म्हणून ज्ञानोबारांच्या समाधी सोहळ्यामध्ये चालत असताना ज्ञानोबारांच्या ज्या काही मूळ पादुका आहेत त्या पादुका या ठिकाणी साधुबांच्या समाधीवर ठेवल्या जातात. साधुबांच्या त्या ठिकाणी अभिषेक त्या ठिकाणी पंचामृताने त्या ठिकाणी अभिषेक होतो. अशा साधुबांचं महात्म्य आहे. आणि सर्व दिंड्या या ठिकाणी आनंदाने एकत्र येऊन या ठिकाणी भजन पूजन करून या ठिकाणी साधुबांचं दर्शन घेऊन पुढे पंढरपुराकडे मार्ग सोडतात. रामकृष्ण. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.